हॅलो एव्हरीवन, वेलकम टू द व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय वॉटरफॉल मॉडेल. वॉटरफॉल मॉडेलला डिफरंट डिफरंट नावं आहेत, जसं ट्रान्सपरंट मॉडेल, ट्रेडिशनल मॉडेल, लिनियर मॉडेल, सिक्वेन्शियल मॉडेल, लिनियर सिक्वेन्शियल मॉडेल. इट इज वन ऑफ द फर्स्ट मॉडेल्स टू बी इंट्रोड्युस्ड इन SDLC. सगळ्यात पहिलं इंट्रोड्यूस केलेलं मॉडेल आहे. इट इज व्हेरी सिम्पल टू यूज अँड सिमिलर टू द SDLC प्रोसेस. खूप सिम्पल आहे आणि सिमिलर आहे अगदीच SDLC प्रोसेस सारखं. Each phase must be completed before the next phase can begin and there is no overlapping in the phases. So next phase ला जायच्या आधी previous phase complete असणं necessary आहे आणि phase overlapping इथे allowed नाही आहे. म्हणजे एकदा नेक्स्ट फेजला गेल्यानंतर मागच्या फेजवर तुम्हाला जायचं असेल तर ते चालत नाही वॉटरफॉल मॉडेलमध्ये. It is illustrated it illustrates the software development process in a linear sequential flow. This means that any phase in the development process begins only if the previous phase is complete. जर आधीची फेज कंप्लीट असेल तरच नेक्स्ट फेज डेव्हलपमेंटसाठी स्टार्ट होते. सो हेच एक सिक्वेन्शियल फ्लो चालतो. दॅट इज वाय ह्याला लिनियर सिक्वेन्शियल मॉडेल पण म्हणतात. Once we moved forward, we cannot go back to the previous phase. मी आधी म्हणाल्याप्रमाणे आपण नेक्स्ट फेजला गेल्यानंतर प्रिव्हियस फेजला जाऊ शकत नाही. दॅट इज वाय चेंजेस इन द रिक्वायरमेंट्स इज नॉट अलाउड इन दिस वॉटरफॉल मॉडेल. आपण वॉटरफॉल मॉडेलचं स्कीमॅटिक कसं आहे ते एकदा पाहूया. हे ओव्हरऑल डिझाईन आहे वॉटरफॉल मॉडेलचं. फर्स्ट फेज आहे रिक्वायरमेंट अनालिसिस. याला बऱ्याच ठिकाणी रिक्वायरमेंट गॅदरिंग एक डिफरंट फेज आणि अनालिसिस एक डिफरंट फेज असं पण पाहता येतं, दिसतं. सो रिक्वायरमेंट अनालिसिस फेज नंतर आहे सिस्टम डिझाईन फेज. ही फेज कंप्लीट झाल्यानंतरच पुढे इम्प्लिमेंटेशन फेज कडे आपण जातो. इम्प्लिमेंटेशन फेज मध्ये आपल्याला कोडिंग जे आहे डेव्हलपर्स जे कोडिंग करतात ते इथं ह्या फेजमध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर टेस्टिंग फेज येते, देन डिप्लॉयमेंट अँड लास्ट वन इज मेंटेनन्स. सो हे एक स्कीमॅटिक पूर्णपणे SDLC प्रोसेस सारखंच आहे आणि आपण वन बाय वन फेजेस आता डिस्कस करू. Waterfall approach was first SDLC model to be used widely in the software engineering to ensure the success of the project. सगळ्यात फर्स्ट अप्रोच होता SDLC मॉडेलचा. दॅट इज वाय तेव्हा प्रोजेक्ट डेव्हलप करताना हाच अप्रोच केला जायचा. The whole process of software development is divided into separate phases, and the outcome of one phase acts as the input for the next phase sequentially. So, पूर्ण ही प्रोसेस फेजेसमध्ये सेपरेट केलेली आहे. सो फर्स्ट फेजचं आउटपुट जे पण काय असेल ते नेक्स्ट फेजला ॲज अ इनपुट वर्क करतं आणि हे सिक्वेन्शियली चालू असतं. All these phases are cascaded to each other, in which progress is seen as flowing steadily downwards like a waterfall through the phases. जसं वॉटरफॉल टॉप टू बॉटम फ्लो करतो, म्हणजे पाणी वरतून पडतं खालपर्यंत, त्याप्रमाणेच ह्या फेजेस कॅस्कॅड केल्यानंतर फर्स्ट फेजचं आउटपुट सेकंड फेजला ॲज अ इनपुट वर्क करतं अँड इट कीप्स ऑन गोईंग स्टेडीली डाऊनवर्ड्स just like a waterfall. So that is why the name suggests waterfall model. तर जे काय फेजेस आहेत आपण त्या पाहूया. रिक्वायरमेंट गॅदरिंग अँड अनालिसिस.
All the possible requirements of the system to be developed are captured in this phase and documented in a requirement specification document. तर जे आपल्याला BA कडून FRS डॉक्युमेंट मिळतं त्यामध्ये कस्टमरच्या सगळ्या रिक्वायरमेंट्स मेन्शन्ड असतात. सो ते जे डॉक्युमेंट आहे ते ह्या फेजमध्ये आपल्याला दिसून येतं. सो तेच डॉक्युमेंट पुढे सिस्टीम डिझाईन फेजसाठी यूज केलं जातं आणि ह्या सिस्टीम डिझाईन फेजमध्ये पूर्ण सिस्टीमचं डिझाईन प्रिपेअर केलं जातं. दिस डिझाईन हेल्प्स इन स्पेसिफाईंग हार्डवेअर अँड सिस्टीम रिक्वायरमेंट्स अँड हेल्प्स इन डिफायनिंग द ओव्हरऑल सिस्टम आर्किटेक्चर. हे ॲप्लिकेशन बनवण्यासाठी ज्या काय आपल्याला हार्डवेअर लागेल, ज्या काही टेक्निक्स लागतील, मेथडॉलॉजीज लागतील, आपल्या सिस्टीमची कम्पॅटिबिलिटी चेक करण्याचं असेल, त्या सगळ्या गोष्टी ह्या फेजमध्ये आपण करतो. इफ यू रिमेंबर, आपण जेव्हा SDLC प्रोसेसमध्ये सिस्टीम अनालिसिस करतो त्यात आपण फिजिबिलिटी चेक करतो, टेक्नॉलॉजी चेक करतो. ह्या सगळ्या गोष्टी सिमिलरली ह्या सिस्टीम डिझाईन फेजमध्ये आपण इथे चेक करत असतो. आणि जसं SDLC प्रोसेसमध्ये सिस्टीम डिझाईन फेजमध्ये आपण SRS डॉक्युमेंट बनवतो, त्याचप्रमाणे इथे ह्या सगळ्या गोष्टी चेक करून, रिक्वायरमेंट स्पेसिफिकेशन सगळे चेक करून डॉक्युमेंट जे बनतं किंवा जे काय रिक्वायरमेंट्स आहेत त्या आपण नेक्स्ट फेजला इम्प्लिमेंट करतो. सो नेक्स्ट फेज इज इम्प्लिमेंटेशन. इथे डेव्हलपर जो काही कोड बनवतात त्या कोडला इम्प्लिमेंट करायचं काम ह्या फेजमध्ये केलं जातं. With inputs from the system design, the system is first developed in small programs called as units, which are integrated in the next phase. Each unit is developed and tested for its functionality, which is referred to as unit testing. जे काय आपण फंक्शनॅलिटीज स्मॉल युनिट्समध्ये डेव्हलप करतो त्या टेस्ट करतात आणि एक प्रॉपर बिल्ड जे आहे ते नेक्स्ट फेजला म्हणजे टेस्टिंग फेजला दिलं जातं. All the units developed in the implementation phase are integrated into a system after testing of each unit. आपण पाहिलंय की इंटिग्रेशन टेस्टिंग किंवा युनिट टेस्टिंग हे डेव्हलपर्स परफॉर्म करतात. जेव्हा बिल्ड रेडी असतं त्यानंतर आपण ते टेस्टर्सला देतो आणि टेस्टर्स डिफरंट मेथडॉलॉजीज यूज करून टेस्टिंग करत असतात. आणि post integration the entire system is tested for any faults and failures. So proper testing technique use करून entire system चेक केली जाते, बग्स फाइंड केले जातात अकॉर्डिंगली. आणि सपोज पूर्ण बिल्ड प्रॉपर असेल तर ते डिप्लॉयमेंट टीमला दिले जाते. सो डिप्लॉयमेंट ऑफ द सिस्टम ही नेक्स्ट फेज आहे. Once the functional and non-functional testing is done, the product is deployed in the customer environment or released into the market. Functional testing is simply giving the input and checking the output. आपण हे functional testing मध्ये परफॉर्म करत असतो. Non-functional testing is simply checking the visibility or UI जे काय असतं user interface ते आपण नॉन फंक्शनल टेस्टिंग मध्ये चेक करतो. आणि सगळं ओके असेल तर ते बिल्ड रिलीज केलं जातं आणि बिल्ड रिलीज करायचं काम डिप्लॉयमेंट टीमचं असतं. मेंटेनन्स. देर आर सम इश्यूज विच कम अप इन द क्लायंट एन्व्हायरमेंट. टू फिक्स दोज इश्यूज patches are released. Also to enhance the product, some better versions are released. जर
क्लायंटला अप्लिकेशन डिलिव्हर केल्यानंतर त्यात काही इश्यूज आले, ते इश्यूज फिक्स करायसाठी पॅचेस रिलीज केले जातात. आणि ऑल्सो टू एनहान्स द प्रोडक्ट, त्याचे डिफरंट व्हर्जन्स रिलीज केले जातात. प्रिव्हियस व्हर्जन्समध्ये बग्स फिक्स करून नेक्स्ट व्हर्जन डिलिव्हर केलं जातं. सो या प्रकारे पूर्ण मेंटेनन्स केलं जातं. आणि टाइम टू टाइम कस्टमरशी ह्या फेजमध्ये इंटरॅक्शन होत असतं. आता ह्यानंतर आपले हे सगळे फेजेस आपण डिस्कस केल्यानंतर आपण ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस वॉटरफॉल मॉडेलचे डिस्कस करूया. ॲडव्हान्टेजेसमध्ये सिम्पल अँड इझी टू अंडरस्टँड अँड इझी सिम्पल टू यूज, सिक्वेन्शियल आहे, आपण ते पाहिलं. लेस चान्सेस ऑफ फेल्युअर ॲज स्टेप बाय स्टेप टेस्टिंग इज डन. टेस्टिंग प्रोसेस ही स्टेप बाय स्टेप होते, त्याच्यामुळे ह्याच्यात फेल्युअरचे चान्सेस खूपच कमी असतात. कारण प्रिव्हियस फेज कम्प्लिटली डेव्हलप झाल्यानंतरच आपण नेक्स्ट फेजला जातो. दॅट इज वाय ह्यात फेल्युअरचे चान्सेस खूप कमी आहेत. इझी टू मॅनेज ड्यू टू द रिजिडिटी ऑफ द मॉडेल. जसं फेल्युअरचे चान्सेस कमी आहेत म्हणूनच मॉडेलची रिजिडिटी जास्त आहे. रिजिडिटी म्हणजे जसं शब्दशः अर्थ घ्यायचं झालं की ते खूप मजबूत आणि टिकाऊ असं जसं आपण म्हणतो तसं आपण रिलेट इथे करू शकतो. फेजेस आर प्रोसेस्ड अँड कम्प्लिटेड वन ॲट अ टाइम. जसं एक फेज कम्प्लीट झाल्याशिवाय नेक्स्ट फेजला जात नाही, त्याच्यामुळे वन बाय वन अँड वन ॲट अ टाइम डेव्हलपमेंट असते. वर्क्स वेल फॉर स्मॉलर प्रोजेक्ट्स वेअर रिक्वायरमेंट्स आर व्हेरी वेल अंडरस्टूड. हे स्मॉलर प्रोजेक्टसाठी बेस्ट सुटेबल आहे, कारण स्मॉलर प्रोजेक्ट्समध्ये रिक्वायरमेंट्स क्लिअरली अंडरस्टूड असतात. प्रत्येक फेज ह्या मॉडेलमध्ये क्लिअरली डिफाईन पण केलेली आहे. प्रोसेस अँड रिझल्ट्स आर वेल डॉक्युमेंटेड. each process and results are well documented in this waterfall model. म्हणजे प्रत्येक प्रोसेस एक पूर्णपणे प्रिपेअर झाल्यानंतर, पूर्णपणे परफॉर्म झाल्यानंतरच नेक्स्ट फेज आपण इम्प्लिमेंट करतो. त्यामुळे पहिल्या फेज च वेल डॉक्युमेंटेड असतं आणि नेक्स्ट फेज पण त्याचप्रमाणे प्रॉपरली डिझाईन डेव्हलप असतो. लेस कॉस्टली दॅन अदर्स. इतर मॉडेल्स पेक्षा हे लेस कॉस्टली आहे, कारण सगळ्यात बेसिक मॉडेल आहे, सगळ्यात फर्स्ट मॉडेल आहे. हे झाले ॲडव्हान्टेजेस. आता आपण डिसॲडव्हान्टेजेस पाहू. सिक्वेन्शियल जरी असली तरी पहिली फेज पूर्ण झाल्याशिवाय दुसऱ्या फेजकडे आपण जात नाही, त्यामुळे इन ऑल ही टाइम टेकिंग प्रोसेस होते. कस्टमरला फुल्ली डेव्हलप्ड ॲप्लिकेशन भेटायला बराच वेळ लागतो. कस्टमर रिक्वायरमेंट्स मस्ट बी व्हेरी क्लिअर इन द फर्स्ट फेज. जसं आपण फेज ओव्हरलॅप ह्यात अलाउड नसल्यामुळे जर रिक्वायरमेंट्सच क्लिअर नसतील तर वॉटरफॉल मॉडेल यूज करून काही फायदा नाही, कारण आपण मागच्या फेजमध्ये जाऊच शकत नाही आणि रिक्वायरमेंट चेंजेस विदिन द प्रोसेस ॲक्सेप्ट होऊ शकत नाही. जसं कस्टमर रिॲक्शन ह्यात कमी होतं, बिकॉज आपण एकदा रिक्वायरमेंट कस्टमरकडून घेतल्या तर ते पूर्ण डेव्हलप झाल्याशिवाय आणि टेस्ट झाल्याशिवाय कस्टमरला डिप्लॉय केलं जात नाही. आणि डिप्लॉयमेंट किंवा टेस्टिंग फेज येईपर्यंत बराच कालावधी ह्यात मोडला जातो, कारण पूर्ण प्रोसेस डेव्हलप झाल्याशिवाय टेस्टिंग होत नाही. सो इंटरॅक्शन करायची वेळ त्याच वेळ येते जेव्हा आपल्याला UAT परफॉर्म करायचं आहे. जेव्हा डिप्लॉयमेंटची वेळ येते त्याच वेळेस कस्टमरशी इंटरॅक्शन करायची वेळ ह्या मॉड्यूलमध्ये येते. त्याच्यामुळे लेस कस्टमर इंटरॅक्शन इथे घडतं. हाय अमाऊंट ऑफ रिस्क अँड अनसर्टनिटी. तर रिक्वायरमेंट्स एकदा घेतल्यानंतर इन बिटवीन कस्टमरशी इंटरॅक्शनच होत नाही, त्यामुळे आपण जे जसं ॲप्लिकेशन बिल्ड केलं आहे, डेव्हलप केलं आहे, तो ते कस्टमरला एक्सपेक्टेड आहे त्याप्रमाणेच झालंय की नाही, किंवा जे आपण बनवलंय ते अगदी तसंच आहे की नाही
हे इन बिटवीन चेक करणं खूप कठीण असतं. अनसर्टन अनसर्टनिटी त्यामुळेच इथे जास्त येते आणि रिस्कही वाढते. नॉट सुटेबल फॉर कॉम्प्लेक्स प्रोजेक्ट्स. टाइम टेकिंग असल्यामुळे आणि रिक्वायरमेंट चेंजेस अलाउड नसल्यामुळे हे कॉम्प्लेक्स प्रोजेक्टसाठी सुटेबल नाही. त्याचप्रमाणे लॉंग अँड ऑनगोईंग प्रोजेक्टसाठी सुद्धा सुटेबल नाहीये, कारण ऑलरेडी टाइम टेकिंग प्रोसेस आहे, तर लॉंग प्रोजेक्ट्सला अजून जास्त टाइम लागेल. सो हे सुटेबल अजिबातच नाही. नॉट सुटेबल फॉर प्रोजेक्ट्स द रिक्वायरमेंट्स आर ॲट मॉडरेट टू हाय रिस्क ऑफ चेंजिंग. ज्या प्रोजेक्टसाठी रिक्वायरमेंट चेंजेसची आवश्यकता असू शकते आणि कॉम्प्लेक्स प्रोग्रामिंग असू शकते किंवा कॉम्प्लेक्सिटी असू शकते प्रोजेक्टमध्ये जास्त, त्या ठिकाणी हे वॉटरफॉल मॉडेल सुटेबल नाही आहे. सो इट इज डिफिकल्ट टू मेजर द प्रोग्रेस विदिन द स्टेजेस. या सगळ्या गोष्टींमुळे इथे टाइम टू टाइम प्रोग्रेस मेजर करणं खूप कठीण होऊन जातं, कारण आपण फेज ओव्हरलॅप पण अलाउड नाही आहे. शिवाय टेस्टिंग हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो सगळ्यात शेवटी इथे केलं जातो. दॅट इज वाय प्रोग्रेस मेजर करणं within the stages itself it's very much difficult. So this is all about the phases, advantages and disadvantages of waterfall model. Thank you very much.